सुनील केदार यांची आज एंजियोग्राफी होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यासोबतच केदार यांच्या जामीन अर्जावरती सुद्धा आजच निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जाते. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांना 5 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच हे सगळं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून गाजताना दिसतंय. मात्र त्याच वेळेला एकीकडे शिक्षा सुनावली गेली आहे, मात्र दुसरीकडे त्याच वेळेला सुनील केदार यांना रुग्णालयामध्ये सुद्धा दाखल करण्यात आलेलं होतं आणि आज त्यांच्यावरती उपचार सध्या सुरू आहेत. त्यामुळे आज त्यांची एंजियोग्राफी सुद्धा होण्याची शक्यता आहे. सोबतच जामिनाच्या अर्जावरती सुद्धा निर्णय येऊ शकतो. याविषयी बोलूया, जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काय अधिकची माहिती आहे? यामध्ये आपण पाहिलेलं आहे की शुक्रवार 22 तारखेपासून सुनील केदार हे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांचं क्रिएटिन लेवल वाढल्यामुळे त्यांची यावर जी एंजिओग्राफी व्हायला पाहिजे होती ती होऊ शकलेली नाही. त्यासोबतच त्यांच्या प्रकृती अस्वस्थ होता, 102 पर्यंत ताप गेल्याची देखील डॉक्टरांनी माहिती दिलेली होती. त्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. थोडा कफ आहे आणि निमोनियासारखे सिम्प्टम्स आहेत. मात्र त्यांची कोविड चाचणी करण्यात आली, ती देखील सुदैवाने निगेटिव्ह निघालेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर जे आता उपचार सुरू आहेत त्या उपचाराला ते किती प्रतिसाद देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जर सर्व काही सुरळीत राहिलं तर आज त्यांची एंजिओग्राफी होऊ शकते. कारण जो ECG काढण्यात आलेला होता त्यामध्ये थोडा बदल दिसलेला होता, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. तर दुसरीकडे काल तब्बल 5 तास त्यांच्या जामिनावर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी झाली. दोन्ही बाजूंच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला आणि त्यावर आज निर्णय येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जवळपास अगदी जितेंद्र, धन्यवाद या माहितीसाठी.